ही कंडिशन सॅटिस्फाय होते का सम मध्ये? कोलिनियर कधी? जर आन्सर जर 0 आलं तर, आणि 0 सोडून जर कोणता आन्सर आलं किती पण होतात नॉन कोलिनियर. क्वेश्चन मध्ये काय दिलंय बघा, फक्त काय करायचं आपल्याला सांगायचंय स्टेट द फॉलोइंग पॉइंट्स आर कोलिनियर. पॉइंट दिलेत ए बी सी, x1 y1 x2 y2 x3 y3. हे डिटर्मिनंट सॉल्व करता येत आहे. आलं का? किती आलं आन्सर? -2 into 1 -2 16 into 1 -4 3 0 -3 into 1 43 -3 -2 आलं याचं डायरेक्टली 0 आन्सर. खाली लिहा तिथं एक नोट लिहायची अशी, therefore condition for collinear is satisfied. सॅटिस्फाईड म्हणजे काय? 0 आला आन्सर. दॅट इज डी इक्वल टू 0. म्हणजे ही कंडिशन डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती आली आपली? 0 आली. Therefore given points are collinear. ते क्वेश्चन पेपर मध्ये अजून एक समय बघा बरं कोलिनियर वाला. क्वेश्चन नंबर 1B मध्ये 2 मार्क्स ला आलाय. क्वेश्चन काय बघा, शो दॅट द पॉइंट्स एट 1 3 -4 2 -5 आर कोलिनियर. म्हणजे ऑलरेडी आपल्याला आन्सर माहिती, त्याने काय सांगितलं, शो दॅट म्हणजे दाखवायचं आपल्याला हे जे पॉइंट्स आहे ह्याचा आन्सर किती येणार आहे डिटर्मिनंटचा? डी इक्वल टू 0. जर 0 आलं तर आपण काय म्हणणार? गिवन पॉइंट्स आर कोलिनियर. मग डी इक्वल टू पहिले हे घ्या, x1 x2 x3 y1 y2 y3 1 1 1 असं आपण डिटर्मिनंट लिहितो याचा. x1 x2 x3 y1 y2 y3 व्हॅल्यूज पुट करा. 8 3 2 सेकंड 1 -4 -5 1 1 1 8 -4 into 1 -4 1 -5 1 -1 3 1 2 1 प्लस 1 3 -4 2 -5. ह्याला सॉल्व्ह करा. ह्याचा आन्सर किती आलं पाहिजे? कंपल्सरी 0 आलंच पाहिजे. नाही आलं तरी 0च लिहायचं, कारण का त्यांनी ऑलरेडी दिले शो दॅट. आन्सर माहिती आहे आपल्याला. Therefore D इक्वल टू 8 ब्रॅकेट मध्ये काय येईल? -4 into 1 -4 इथं -5 into 1 इथे तर -5 हे होईल प्लस मध्ये -1 3 into 1 3 -2 into 1 2 प्लस 1 3 into -5 -15 -2 into -8 -8
मायनस मायनस प्लस 8 इथे किती -4 + 5 1 -1 3 -2 1 + 1 -15 + 8 इथे तो -7 ना. हे करा किती 8 × 1 8 -1 × -1 -1 +1 मायनस इंटू -7 -7 8 हा -1 -7 इथे आलं -8 D = 0. Therefore, given points are collinear. हे तुमच्या युनिट टेस्टला एक सम येईल. हे ट्रायंगल वाला एक येईल, एरिया वाला. ग्रॅमर सोल्वचे शक्यतो 2 येतील, एक 2 मार्कला येईल, एक 4 मार्कला येईल. झालं किती 2 सम झाले ना आपल्या याचे.